नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मॅथ्स फॉर सायन्स या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनमध्ये आज आपण बघणार आहोत प्रिन्सिपल सोल्युशन ऑफ इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. लास्ट लेक्चरला आपण सगळे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन, इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आणि ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे ग्राफ बघितलेले होते की जे आताच्या लेक्चरसाठी हेल्पफुल आहेत. आता ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनला तुम्ही सगळे फॅमिलियर आहात, पण इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन जे आहे त्याचा डोमेन आणि रेंज ही या लेक्चरसाठी किंवा इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनच्या प्रिन्सिपल सोल्युशन काढण्यासाठी त्याची डोमेन आणि रेंज आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे की जे आपण लास्ट लेक्चरला बघितलेलं आहे. आता साइन इनव्हर्स हे जर एक फंक्शन बघितलं, तुम्ही टेबल प्रिपेअर केलेलंच असेल, टेलिग्रामला अजून मला कोणी पाठवलेलं नाही आहे, अजूनही झालं नसेल तर पुन्हा ते लेक्चर बघा आणि ते टेबल प्रिपेअर करा की तुम्हाला या लेक्चरसाठी किंवा ह्या एक्झरसाइजसाठी त्याचा उपयोग होणार आहे. साइन इनव्हर्स फंक्शन बघितलं तर तुम्ही बघा तिथे ग्राफ -1 to 1 असा जो ग्राफ आहे आणि त्याची जी रेंज आहे ती -π/2 to π/2 अशी रेंज आहे. बघा, म्हणजेच काय झालं, असं हे फंक्शन, असा ग्राफ आपण बघितलेला होता. म्हणजेच हे जे आहे, ही जी रेंज आहे याला म्हणायचं प्रिन्सिपल व्हॅल्यू ब्रँच. म्हणजे आता आपल्याला जे प्रिन्सिपल सोल्युशन शोधायचं आहे ते -π/2 to π/2 मध्ये आपल्याला शोधायचं आहे. आता -π/2 to π/2 म्हणजे कुठचं, तर हा झाला 0, हा π/2, हा पाय, हा 3π/2 किंवा याला -π/2 पण म्हणतात. 3π/2 और -π/2. तर हा -π/2 आहे. जे साइन इनव्हर्सचे सोल्युशन जे शोधायचं आहे आपल्याला, ते कुठे शोधायचं आहे, तर -π/2 to π/2 म्हणजे फोर्थ क्वाड्रंट आणि फर्स्ट क्वाड्रंट, इथून स्टार्ट करून इथपर्यंत त्याची आहे ती रेंज आहे. ज्यावेळी आपण प्रिन्सिपल सोल्युशन ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे शोधत होतो त्यावेळी आपण चारही क्वाड्रंटमध्ये ते सोल्युशन शोधत होतो आणि त्यापैकी 2 आपल्याला मिळत होतं, 2 सोल्युशन मिळत होती. इथे आपल्याला 2च क्वाड्रंटमध्ये शोधायचं आहे, त्यामुळे सोल्युशन हे एकच मिळणार. पण बघूया, अजूनही सांगते, ज्याने कोणी टेबल प्रिपेअर केलेला नाही आहे इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचं डोमेन आणि रेंज, त्याने अजूनही लास्ट लेक्चर बघा, टेबल प्रिपेअर करा आणि मला टेलिग्रामला सेंड करा. एक्झाम्पल बघूया. फाइंड द प्रिन्सिपल व्हॅल्यूज ऑफ द फॉलोइंग. Find the principal values of the following. Cos inverse √3/2. हे फंक्शन दिलेलं आहे, एक्सप्रेशन दिलेलं आहे आणि त्याचं आपल्याला प्रिन्सिपल सोल्युशन काढायचं आहे. लेट दॅट प्रिन्सिपल सोल्युशन बी एक्स. लेट दॅट प्रिन्सिपल सोल्युशन बी एक्स. Therefore, आता हे cos इनवर्स √3/2 इज इक्वल टू एक्स, म्हणजेच cos x इज इक्वल टू √3/2. आता cos √3/2 कधी असतो, तर π/6 ला असतो. सिन्स cos π/6 इज इक्वल टू √3/2, म्हणजेच काय मिळालं आपल्याला, x ची व्हॅल्यू मिळाली आहे π/6. आता आपल्याला शोधायचं काय आहे, आता कॉस इनव्हर्सचं डोमेन काय आहे, तर -1 to 1. रेंज काय आहे, 0 to π, म्हणजेच प्रिन्सिपल व्हॅल्यू ब्रँच. रेंज इज इक्वल टू प्रिन्सिपल व्हॅल्यू ब्रँच. कोणाची रेंज, तर इनव्हर्स फंक्शनची जी रेंज आहे ती रेंज म्हणजेच प्रिन्सिपल व्हॅल्यू ब्रँच ऑफ दॅट फंक्शन. कॉस इनव्हर्सची काय आहे, 0 to π आहे. जसं आपण ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनला चेक करत होतो की 0 to 2π मध्ये ते दोन्ही सोल्युशन आहेत की नाही, तसं आपल्याला इथे पण चेक करायला पाहिजे की हे जे आहे, आता 0 to π म्हणजे कुठे आलं बघा, हा 0 आहे, हा π आहे, हा π/2 आहे. म्हणजे फर्स्ट क्वाड्रंट और सेकंड क्वाड्रंट 0 to π, फर्स्ट अँड सेकंड क्वाड्रंट मध्ये ते सोल्युशन आहे का, किती मिळालंय, x इज इक्वल टू, therefore x इज इक्वल टू π/6, दॅट इज cos इनवर्स ऑफ √3/2
इज इक्वल टू पाय बाय 6. आता पाय बाय 6 म्हणजे किती? 30 डिग्री. कुठे येणार? फर्स्ट क्वाड्रंटमध्ये येणार. सिन्स इथे लिहायला पाहिजे आपल्याला किंवा इथल्या पाय बाय 6 बिलॉंग्स टू 0 to पाय. Therefore cos इनवर्स रूट 3/2 इज इक्वल टू पाय बाय 6. असं हे सिम्पल एक्झाम्पल आहे. फार फार तर 2 मार्काला विचारू शकतात. असेच काही एक्झाम्पल आहेत एक्झरसाइजमध्ये. आता ह्या चॅप्टरमधलं प्रॉपर्टीज ऑफ ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन म्हणजे 3.4.8 पासूनचा पुढचा जो पोर्शन आहे तो या वर्षीच्या सिलेबसमधून कट केलेला आहे किंवा डिलीटेड आहे. पण त्याच्या आधीचा जो पार्ट आहे म्हणजे परवाचा लेक्चर जे आपण बघितलंय इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आणि त्याचे ग्राफ, त्याच्या प्रिन्सिपल व्हॅल्यूज किंवा आताच्या लेक्चरला जे बघतोय प्रिन्सिपल व्हॅल्यूज, हे सगळं तुमच्या सिलेबसमध्ये आहे. फक्त कट आहे ते प्रॉपर्टीज कट आहे. त्यामुळे एक्सरसाइज 3.3 मध्ये क्वेश्चन नंबर 1, क्वेश्चन नंबर 2 सोडवायला तुम्हाला काही हरकत नाहीये. आपण अजून एक एक्झाम्पल बघूया. साइन इनवर्स 1/2 एक्सरसाइज मधलं एक्झाम्पल आहे. साइन इनवर्स 1/2. आता 1/2 कधी येतं? तर साइन पाय बाय 6 ला 1/2 येतो. लेट इट बी एक्स. Therefore sin x is equal to 1/2, but sin of pi by 6 is equal to 1/2. मिळालं. किती मिळालं? x किती मिळालं? इथे पाय बाय 6 मिळालं. आता साइन इनवर्सची प्रिन्सिपल व्हॅल्यू ब्रँच काय? कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. साइन व्हॅल्यूची प्रिन्सिपल व्हॅल्यू ब्रँच. सिन्स pi by 6 belongs to therefore sin inverse 1/2 is equal to pi by 6. हे असेच सगळे एक्झाम्पल आहेत. एक्झाम्पल कमी आहेत तुम्हाला सिलेबस कमी झाल्यामुळे. इथे हे चॅप्टर संपतं आहे. अभ्यास करा. बरेच गॅपने लेक्चर झालेली आहेत त्याबद्दल सॉरी. पण अभ्यास करा. काय अडलं असेल तर मला विचारा, कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा टेलिग्रामला मला विचारा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे. इंस्टाग्रामला फॉलो करा. अभ्यास करा. थँक्यू.